पैगंबरांवरील वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी नुपूर शर्मांचं निलंबन, पक्षातील प्राथमिक सदस्यतेतून भाजपकडनं निलंबन, नुपूर शर्मांच्या चौकशीचे भाजपचे आदेश। कैसरगंजचे भाजप खासदार ब्रजभूषण सिंग यांच्याकडनं योगी आदित्यनाथ यांच्या वाढदिवसासाठी जय्यत तयारी। योगींच्या वाढदिवसानिमित्ताने ब्रजभूषण यांनी बनवला 51 क्विंटलचा लाडू, योगींच्या वाढदिवसानिमित्ताने लाडूचा प्रसाद म्हणून वाटप होणार। मनसे नेते अविनाश जाधव अयोध्येत, ब्रजभूषण सिंगांनी राज ठाकरेंना विरोध दर्शवल्यावर रामलल्लाचं घेतलं दर्शन। 15 जूनला आदित्य ठाकरेंचा अयोध्या दौरा, आदित्य ठाकरेंच्या दौऱ्यापूर्वी संजय राऊत आज अयोध्येत दाखल। देशामध्ये महागाईच्या प्रमाणात वाढ, वाढती महागाई नियंत्रणात ठेवण्यासाठी रिझर्व्ह बँक पुन्हा एकदा व्याजदर वाढवण्याची शक्यता, पुढील आठवड्यात आरबीआय व्याजदर वाढवण्याची शक्यता। राज्यसभा निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी भाजपची बैठक, कोरोना झाल्यानंतरही देवेंद्र फडणवीस ऍक्शन मोडमध्येच, भाजपच्या बैठकीला फडणवीसांची ऑनलाईन हजेरी। राज्यसभा निवडणुकीत आमदारांची फोडाफोडी टाळण्यासाठी राजकीय पक्षांचं हॉटेल मॅनेजमेंट, भाजप आमदारांची हॉटेल ट्रायडंटमध्ये सोय, फोडाफोडीचा धोका टाळण्यासाठी शिवसेनेचं हॉटेल बदलण्याचा निर्णय, सूत्रांची माहिती। राज्यसभा निवडणुकीत लहान पक्ष अपक्षांच्या मतांसाठी जोरदार मोर्चे बांधणी, बहुजन विकास आघाडीच्या 3 मतांसाठी मविया आणि भाजपमध्ये रस्सीखेच, सपाच्या भूमिकेकडेही लक्ष। शिवसेनेचं शिष्टमंडळ बविया अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांच्या भेटीला, सुनील राऊत राजन विचारे यांची हितेंद्र ठाकूर यांच्यासोबत चर्चा। आमदारांचा घोडेबाजार सुरू असल्याच्या आरोपांवरनं सोमय्यांचा ठाकरेंवर निशाणा, घोडेबाजार कोण करत आहे मुख्यमंत्र्यांनी सांगावा, भाजप नेते सोमय्यांचं आव्हान। घोडेबाजारासंदर्भात माहिती पोलीस निवडणूक आयोग यांना का दिली नाही, सोमय्यांचा सवाल। डॉक्टर आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परीक्षेच्या गोंधळाचा अहवाल सादर, परीक्षा गोंधळाला माध्यमं जबाबदार असल्याचं अहवालात कारण, माध्यमांनी परीक्षार्थींचं लक्ष विचलित केल्याचा अहवालात आरोप। कोरोना रुग्णवाढीमुळे चिंता वाढली तरीही काळजी घेऊन शाळा सुरू ठेवू, 15 जूनपासून शाळा सुरू होणार, शाळांसाठी एसओपी जारी करू, शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांची माहिती। विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांना कोरोनाची लागण, काल ताप आल्यामुळे फडणवीसांनी अर्धवट सोडलेला सोलापूरचा दौरा। फडणवीसांची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आल्यावर संजय राऊत यांच्याकडून ट्विट, फडणवीसजी काळजी घ्या, प्रकृतीस लवकर आराम पडो, असं म्हणत राऊतांकडून ट्विट। सलमान खानला जिवे मारण्याची धमकी, सलमान खानच्या वडिलांनाही मारण्याची धमकी, वांद्रे पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल। निर्माता दिग्दर्शक करण जोहरचा 50वा वाढदिवस बनला कोरोनाचा सुपर स्प्रेडर इव्हेंट, यशराज फिल्म स्टुडिओमध्ये आयोजित पार्टीमध्ये 50 पेक्षा अधिक जणांना कोरोनाची लागण, सूत्रांची माहिती। कतरिना कैफला कोरोनाची लागण, करणच्या पार्टीनंतर कतरिना कोरोना पॉझिटिव्ह। अभिनेता शाहरुख खानलाही कोरोनाची लागण, फिल्मफेअरच्या ट्विटरवरून माहिती, करण जोहरच्या बर्थडे पार्टीत शाहरुखही होता उपस्थित। सचिन वाझे माफीचे साक्षीदार म्हणून अनिल परवाना भीती, भाजप नेते किरीट सोमय्यांचा परवाना इशारा। नवी मुंबई झाडांची कत्तल रोखण्यासह विविध प्रश्नांसाठी गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली भाजपचं आंदोलन, वाशीत उड्डाणपुलासाठी 400 झाडं तोडण्यात येणार, झाडांच्या कत्तलीला विरोध करण्यासाठी गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली रॅली। पर्यावरण दिनाचा मुहूर्त साधत गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाडांचा वाशीतल्या वृक्षतोडीला विरोध, जितेंद्र आव्हाडांचं चिपको आंदोलन। सांगलीतील कृष्णा नदीवरील ऐतिहासिक बंधारा काढण्यास नागरिकांचा विरोध, बंधाऱ्यावर मानवी साखळी करून आंदोलन। नाशिकमध्ये कांदा परिषदेचं आयोजन, निफाड तालुक्यातल्या रुई गावात कांदा परिषद, सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती संघटनेकडनं परिषदेचं आयोजन। राज्यामध्ये 6 जूनला भगवा ध्वज फडकावून शिवस्वराज्य दिन साजरा करण्यात येणार, महाराष्ट्र शासनाच्या सर्व ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद कार्यालयांना सरकारी आदेश। उद्या रायगडावर होणाऱ्या शिवराज्याभिषेक दिन सोहळ्याचा टीझर प्रसारित, संभाजीराजे छत्रपतींनी केला टीझर शेअर। उद्या किल्ले रायगडावर होणाऱ्या सोहळ्यासाठी पोलिसांची जय्यत तयारी, रायगडावर येणाऱ्या शिवभक्तांसाठी पोलिसांकडनं सूचना आणि रस्त्यांची माहिती देणारी चित्रफीत प्रसारित। जालन्यामध्ये मान्सूनपूर्व सरी, गर्मीने हैराण झालेल्या जालनाकरांना गारव्यामुळे दिलासा, वादळी वाऱ्यासह शहर आणि परिसरात जोरदार पाऊस।
बारामतीमध्ये एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया या सामाजिक संघटनेच्या वतीने देशी खेळांचं आयोजन. विटी दांडू, रस्सी खेच, टायर फिरवणं, फुगडी, दोर उड्या यासारखे विविध खेळ, नागरिकांचा मोठा प्रतिसाद. पृथ्वीवरील कार्बन डायऑक्साईडचा स्तर रेकॉर्ड ब्रेक पातळीवर. गेल्या 3 वर्षात 3603 कोटी टन कार्बन उत्सर्जन. गेल्या 40 लाख वर्षांमधील सर्वाधिक कार्बन डायऑक्साईड स्तर. नॅशनल ओशनिक अँड ॲटमॉस्फेरिक ॲडमिनिस्ट्रेशनचा रिपोर्ट. नवी मुंबईत हॅपी स्ट्रीटचं आयोजन. योगा, झुंबा, स्केटिंग, स्ट्रीट चित्रकला या उपक्रमांना नागरिकांचा प्रतिसाद. आमदार मंदा म्हात्रे यांचा विद्यार्थ्यांबरोबर ठेका. पुण्यातील भुयारी मेट्रोच्या दोन्ही बोगद्यांचं काम पूर्ण. पिंपरी चिंचवड स्वारगेट मार्गावर रेंज हिल्स ते स्वारगेट दरम्यान सुमारे 6 किलोमीटरचा भुयारी मार्ग तयार. येत्या 9 महिन्यात कसबापेट स्थानकाचं काम पूर्ण करण्याचं महामेट्रोचं उद्दिष्ट. जळगावमध्ये इंदुरेकर महाराजांकडनं आपल्या कीर्तनात विद्यार्थी तरुणांसह त्यांच्या पालकांची कान उघडणी. शाळकरी मुलं मोबाईलच्या अतिरिक्त वापरामुळे शिक्षणापासून दूर, भविष्यात मोठे दुष्परिणाम. इंदुरेकर महाराजांनी वेधलं लक्ष. 11 जूनला मंदिर समिती बैठकीत रुक्मिणी मातेच्या पायाला वज्रलेप करण्याची तारीख ठरवणार. आषाढीपूर्वी वज्रलेप प्रक्रिया पूर्ण करण्याचा प्रयत्न. पंढरपूर मंदिर समितीसह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती. औरंगाबादेतील पैठण तालुक्यातल्या पुरी गावात ऊस तोडणी यंत्राची मिरवणूक. सगळा ऊस गेला म्हणून शेतकरी आनंदी. ऊस तोडणी यंत्राने विक्रमी 33,000 टन ऊस तोडला. बुलढाण्यातील शेगावच्या संत गजानन महाराजांची वारी यावर्षी उद्या आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूरकडे निघणार. शेगावच्या या दिंडीचं 53 वर्ष. 700 भाविकांसह उद्या सकाळी दिंडी निघणार. सोलापूर विजापूर रोडवरील टोल नाक्यावर टोळक्याचा धुमाकूळ. तलवारीचा धाक दाखवत एकाला मारहाण, टोल नाक्याची तोडफोड. टोळक्यात एक पोलीस कर्मचारी असल्याची माहिती. चौघांना अटक. सोलापुरात अक्कलकोट रोडवर नागरिकांसह नॅशनल हायवेच्या कामाविरोधात रास्ता रोको. नागरिकांनी केलेल्या रास्ता रोकोला आमदार प्रणिती शिंदेंचा पाठिंबा. नागपूर शहरातील कुख्यात गँगस्टर अबू खानला अटक. नागपूर पोलिसांच्या झोन 4 पथकाने अबू खानला भंडारामधनं घेतलं ताब्यात. अबू खान विरोधात नागपुरात 50 पेक्षा जास्त गुन्हे दाखल. अकोला जिल्ह्यातल्या अकोटमध्ये भरधाव कारची 5 दुचाकींना धडक. पादचारी युवतीला उडवलं. घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद. चालक ताब्यात. नालासोपाऱ्यातील अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या डॉक्टरला तुळींज पोलिसांकडनं अटक. औषध घेण्यासाठी गेलेल्या पीडित मुलीच्या तक्रारीवरून पॉक्सको अंतर्गत गुन्हा दाखल. शिर्डीनजीक नगर मनमाड महामार्गावर निघोज येथील श्री जगदंब ट्रेडर्स सुपर शॉपिंग मॉलला भीषण आग. आगीत जगदंब मॉल पूर्ण जळून खाक. आगीत अंदाजे 1.5 ते 2 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज. श्रीवर्धन तालुक्यातील हरिहरेश्वरमध्ये 2 पर्यटक बुडाले. एकाचा मृत्यू तर साळुंके रेस्क्यू टीम श्रीवर्धन यांना एका महिलेला बाहेर काढण्यात येईल. मावळ येथील इंद्रायणी नदीत बुडून माय लेकराचा मृत्यू. नदीत पोहताना दम लागून बुडणाऱ्या मुलाला वाचवताना माय लेकराचा मृत्यू. बीडच्या रंजेगावमध्ये मध्यरात्री दरोडा. प्रतिकार करणाऱ्या महिलेची दरोडेखोरांनी केली हत्या. ज्योती अबूज असं मयत महिलेचं नाव. ABP स्टुडिओची सहनिर्मिती असलेल्या कारखानिसांची वारी चित्रपटाचा रशियात सन्मान. रशियातील 9व्या झाबायकालोस्की आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात 3 पारितोषिकांनी सन्मानित. सर्वोत्तम चित्रपट, सर्वोत्तम दिग्दर्शक आणि सर्वोत्तम अभिनेता या 3 विभागात पुरस्कार. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्या सुरक्षेत मोठी चूक. अज्ञात विमानाच्या घुसखोरीनंतर जो बायडन सेफ हाऊसमध्ये. बांगलादेशमधील चितगाव इथे एका शिपिंग कंटेनर डेपोमध्ये भीषण अग्नितांडव. आगीत तब्बल 35 जणांचा मृत्यू. मृतांमध्ये 5 अग्निशमन दलाच्या जवानांचाही समावेश. आगीत सुमारे 450 जण जखमी. फ्रेंच ओपनच्या अंतिम एकेरीच्या सामन्यामध्ये अनुभवी आणि युवा खेळाडू आमने सामने. अनुभवी राफेल नदाल आणि युवा कॅस्पर रूड यांच्यात फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या विजेतेपदाची झुंज. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.